नमस्कार, गोमंतक डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी काव्या पवार. आत्ता आपण आहोत डोंगरी गावामध्ये. गोवेकर प्रत्येक सण अत्यंत मनोभावे आणि उत्साहाने साजरे करत असतात. आजपासून पितृत्वोत्सवाला सुरुवात होती आहे. आपल्यासोबत आहे देवस्थान समितीचे अध्यक्ष तुळशीदास काणकोणकर सर. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्या सणाबद्दल, एकंदरीत ही भावना काय असते, एकंदरीत हा सण उत्सव कसा साजरा करतात लोक, हे पण जाणून घेऊयात. मला सांगा या सणाबद्दल आणि एकंदरीत गोवेकरांचं आणि या सणाचं नातं कसं आहे, काय सांगाल याबद्दल? गोवेकरांचं म्हणजे पूर्वीपासून इकडे उत्सव सुरू होता, परंतु हे आपले पोर्चुगीज अंमल असल्या कारणाने पूर्वी त्या उत्सव बंद करून टाकला. असं पुष्कळ वर्ष गेली. त्यानंतर आपल्या जाणत्या लोकांनी काय केलं तर हा शिमगोत्सव कसा तरी आपला उत्सव सुरू करायचा म्हणून जाणत्या लोकांनी पोर्चुगीजांकडून परवानगी घेतली. काय म्हणून तर आम्ही शिमगोत्सव नाही सुरू करत, आम्ही पितृत्वोत्सव सुरू करतो, म्हणजे काय तुमचा उत्सव सुरू करतो. म्हणजे त्यांना वाटलं खरं आणि त्यांनी ते मग आम्हाला परमिशन दिलं. आमच्या जाणत्या लोकांनी ही युक्ती लढवली आणि त्यांनी ती आता पितृत्वोत्सव म्हणून सुरू होतो आणि पितृत्वोत्सव म्हणून सगळ्या गोव्यात प्रसिद्ध आहे हा पितृत्वोत्सव. आणि या पितृत्वोत्सवात असे वेगवेगळे टप्पे आहेत. काय टप्पे आहेत तर पहिल्या दिवशी काल रात्री फटेसवारी म्हणून प्रकार झाला. फटेसवारी म्हणजे काय तर रात्रीच्या वेळी थंडी वाजते म्हणून पूर्वीचे लोक फटी पांघरून या उत्सव सुरुवात करायची. तो झाला, पण आता लोकांकडे फटी वगैरे ते नाही आणि आताचे युवक त्यामध्ये सहभाग घेत नाही, म्हणून तो असाच आम्ही सुरू करतो. आणि आज जी छत्री फुलवतो, जी देवाची छत्री आहे ती फुलवतो. आणि पूर्वी या छत्री फुलवण्यासाठी आमच्या मंदिराचे जलमी असायचे, त्या जलमी त्यांच्यावर जसा भार यायचा आणि ते मग ते छत्री फुलवायची. परंतु आता सर्व कॉमन झाल्या कारणाने म्हणजे सर्वांसाठी म्हणून आम्ही लोकांनी भटजीची नेमणूक केलेली आहे. आणि भटजीच्याकडून आता हे देवकार्य धार्मिक कार्य सगळं करून घेतलं जातं. त्या दुसऱ्या दिवशी आज म्हणजे आज खऱ्या अर्थाने पितृत्वोत्सवाला सुरुवात होते. आज छत्री फुलवणार. पारंपरिक प्रमाणे फुलवण्याच्या अगोदर म्हणजे देवाला मान करण्यासाठी कलावंतीने आपला नाच करणार, गाणी म्हणणार, तबला वादन सगळं करणार आणि त्यानंतर मग ती छत्री फुलवली जाणार. आणि छत्रीसाठी जे लोक ठोरलेवाट म्हणून 5 मंदिरं आहेत, ही लहान आहेत. हे मंदिर जगदंबा श्री शांतादुर्गेचं मंदिर मोठं मंदिर आहे, मोठा समाज आहे इकडे. आणि मग ते 5 आपले मेळ सुरू होणार. ते जवळजवळ 4 ते 5 वाजता ह्या वेळेत होत असतात. आणि एकाच वेळेला म्हणजे प्रत्येक मंदिरातून एक मेळ बाहेर पडतो आणि वेगवेगळी आपल्या पद्धतीप्रमाणे वेगवेगळी वाद्य वाजवतात. ढोल ताशे हे वाजवतात. समेळ आणि स्वारी वादन सुरू होतं. आणि हे पाहायला बाहेरून लोक पुष्कळ येतात. कारण काय तर त्यांना वेगवेगळं वाद्य, वेगवेगळ्या प्रकार आहेत वाद्याचे, ते पाहायला मिळतात. गोव्याची ही संस्कृती आहे, ही पूर्वीपासून सुरू झालेली आहे, म्हणून ते मुद्दाम लोक इकडे येतात बघायला.
पर्रीकर असताना ते पर्रीकर सुद्धा आले होते इकडे बघायला आणि ते गव्हर्नर पण आले होते इकडे बघायला. उत्सव येतात आणि ते या उत्सवाची मजा लुटतात. आणि हे मंगळवारी अशी एवढी चिक्कार गर्दी असते, आम्हाला पोलीस प्रोटेक्शन पण इकडं दिलं जातं. त्यानंतर बुधवारी आपला गुलालोत्सव 5 वाजता गुलालोत्सवाला सुरुवात होते. एक खासियत इकडे अशी आहे की बाहेरून ज्या स्त्रिया वगैरे येतात, महिला वगैरे येतात, त्यांना कुणीही गुलाल लावत नाही. हे इकडं आमच्या डोंगरी गावचं हे खासियत आहे. तुम्ही बघा कधी पण अशी तक्रार कुणी करणार नाही की आम्ही महिला आहोत, आम्हाला हे लावलं ते लावलं, असं काही नाही. ते त्या खुशीत जाणार. पण त्यांच्याबरोबर पुरुष असेल तर त्यांना लावला जातो. ते त्यांच्या उत्सवाचा एक भाग भाग म्हणून त्यांची परमिशन घेऊन त्यांना कपडा लावतात आणि त्यांना बाहेर जायचं असतं. जायचं असतं ना. आता आपण पाहू शकता माझ्या मागे मंदिर आहे आणि मंदिरात आता उत्सवाला सुरुवात होते. त्यामुळे मी जास्त वेळ नाही घेणार. तर माझा शेवटचा प्रश्न सर तुम्हाला असा आहे की तुम्ही देवस्थान समितीचे अध्यक्ष आहात आणि गेल्या वर्षी कोरोनामुळे सगळीकडे सर्व सण जे होते ते खूप कमी प्रमाणात साजरे करण्यात आले होते. यावर्षी त्यामुळे आता रुग्णसंख्या कमी होती. मग आता तुमचं एक समितीचं अध्यक्ष म्हणून तुमचं नियोजन कसं आहे, काय सांगा? ते आम्ही सुरुवातीपासून आमचे सेक्रेटरी लक्ष्मीकांत नाईक आमच्याबरोबर आहेत. सुरुवातीपासून आम्ही जी कमिटीची बैठक घेतली त्यामध्ये आम्ही ठरवलं की प्रत्येकानं, मी आत्ता लावलं नाही, खिशात आहे माझा मास्क, पण प्रत्येकानं मास्क लावायला पाहिजे आणि मग आपलं स्वतःचं प्रोटेक्शन करायला पाहिजे. कारण गेल्या वर्षी कोरोनाचे जास्त संत असल्याकारणाने कोरोना लोकांमध्ये जास्त भीती होती आणि मुद्दाम आम्ही सांगितलं तुम्ही काही लोक आले तरी चालेल, परंतु लोक मुद्दाम नाही आले, जास्त लोक नाही आले. त्यांनी स्वतःचं आपलं सेफ राहण्यासाठी त्यांनी भाग घेतला आणि आम्ही जे मंदिराच्या कमिटीनं सांगितलं ते त्यांनी ऐकलं. आता ह्या वर्षी जरा कोरोनाचं हे कमी झालेलं आहे म्हणून आता लोकांना मुभा मिळालेली आहे, येतात लोक. आणि काय असतं इकडं जे कोरोना असो काही असो, पण लोकांची ओढ या देवीकडे असते. ह्या देवीची अशी आख्यायिका आहे की जे तुम्ही मागा ते देवी हे तुमच्या पदरात देवी घालते, असं आख्यायिका आहे. आणि पुष्कळ दूरवरून लोक येतात, आपलं काम झालं म्हणून मुद्दाम येतात इकडे. ते देवीचं एक हे आहे. आणि त्यामध्ये असंही म्हटलं जातं की देवी रविवार हे दोनचे दिवस आहेत आणि त्या दिवसात देवी ह्या गावाची घोड्यावर बसून ती फेरफटका करते. पूर्वी काय अशी एक आख्यायिका आहे, पोर्तुगीज इकडे पांढऱ्या घोड्यावर बसून आले होते. त्या दरवाज्यावर तिकडे तुम्ही आलात त्या मुख्य दरवाजाकडे आहे तिकडं तो घोड्यानं लोटांगण घातलं खाली, जो बसला तो घोडा उठलाच नाही, पांढरा घोडा. कारण काय तर आमच्या देवीचा पण पांढरा घोडा आणि म्हणून ही एक आख्यायिका प्रसिद्ध आहे. नक्कीच मंगळवारी आपला मुख्य कार्यक्रम असेल आणि यासाठी गोव्यातून संपूर्ण जनता येईलच. जनतेला एवढंच आवाहन करते की देवदर्शन घेण्यासाठी आल्यानंतर नियमांचं पालन करायला विसरू नका. रुग्णसंख्या जरी कमी असली तरी सुद्धा धोका पूर्णपणे टळलेला नाही आहे आणि नक्कीच पुढचे अपडेट्स जे काय तुमच्यापर्यंत आम्ही पोचवत राहू त्यासाठी पाहत राहा. धन्यवाद.